नमस्कार मित्रांनो, ऑल हेल्प इन मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एक वेळ स्वागत आहे। मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये ऑनलाइन टायपिंग करून पैसे अर्न कसे करायचे ते पाहूया। मित्रांनो, मला नेहमीच हा प्रश्न विचारला जातो की ऑनलाइन टाइप करून पैसे कशा प्रकारे कमवितात। तर मग चला मित्रांनो, मी आज आपल्या या प्रश्नाचे उत्तर देणार आहे आणि ऑनलाइन टायपिंगच्या मदतीने पैसे कशा प्रकारे कमवितात ते बघूया। मित्रांनो, असे खूप व्यक्ती आहेत जे ऑनलाइन टायपिंग करून बराचसा पैसा कमवितात। मित्रांनो, इथे काही असे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथून आपण लोकांना माहिती पुरवू शकता आणि बराचसा पैसा सुद्धा कमवू शकता। इथे काही असे प्लॅटफॉर्म्स आहेत जे आपल्याला ऍडचा रेव्हेन्यू देतात। तर मित्रांनो, आपल्याला इथे ऍडचा पैसा दिला जातो, त्यामधील काही हिस्सा कंपनीचे ओनर ठेवतात आणि काही हिस्सा आपल्यासोबत शेअर करतात। आणि होय मित्रांनो, आपण जर ऑनलाइन टायपिंग करून पैसा कमविण्याचा विचार करत असाल आणि आपण जॉब करत असाल किंवा कॉलेजचे स्टुडंट असाल, तर मित्रांनो आपण कॉलेज वगैरे किंवा जॉब सोडून जर हा पर्याय निवडत असाल तर मग आपण एक खूप मोठी चूक करत आहात। कारण मित्रांनो, मी सुद्धा येथे ऑनलाइन प्लॅटफॉर्मवर वर्क करत आहे आणि इथून थोडाफार पैसा मिळवतोय, पण तेथे आम्हाला जेवढ्या पैशाची आवश्यकता आहे तेथे मिळणार नाहीत। अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, आपण हा पार्ट टाइम जॉब करू शकता। तर मग चला आपण ऑनलाइन अर्निंग कुठून व कसे करायचे पाहूया। तर मग चला मित्रांनो, ऑनलाइन टायपिंग करून पैसे कशा प्रकारे कमवायचे आहे ते पाहूया। ऑनलाइन पैसे देणाऱ्या वेबसाइट्स व काही प्लॅटफॉर्म्स बद्दल माहिती देणार आहे। मित्रांनो, आपल्याला जर येथे ऑनलाइन टायपिंग करून जर पैसे अर्न करायचे असतील तर आम्हाला कमेंट करून कळवा। आम्ही आपल्याला त्या प्लॅटफॉर्मवर कसे वर्क करायचे किंवा त्या प्लॅटफॉर्म सोबत कशा प्रकारे जॉईनिंग करायची व तेथे कुठली माहिती टाइप करायची आहे, त्यांचे नियम व अटी काय आहेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे। कारण आजकाल कॉपीराइटचे प्रॉब्लेम खूप येत आहेत। मित्रांनो, समोर जाण्या अगोदर आपल्याला माझी एक विनंती आहे, आपण जर अजूनही आमच्या व तुमच्या ऑल हेल्प इन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब केलेले नाहीये तर मग हे बघा, इथे एक लाल कलरचे सबस्क्राइब बटन आहे। आपण इथून आमच्या व तुमच्या ऑल हेल्प इन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करू शकता। आणि कम्प्युटर, इंटरनेट, टेक्नॉलॉजी, अँड्रॉइड मोबाईल आणि सोशल मीडिया याविषयी दररोज एक नवीन व्हिडिओ आणि दररोज एक नवीन माहिती आपल्या मराठी भाषेमधून पाहू शकता आणि शिकू शकता। तर मग चला मित्रांनो, आपण एक वेळ व्हिडिओ स्टार्ट करूया। मित्रांनो, हा व्हिडिओ जो प्ले होत आहे या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राइबचे बटन आहे, आपण तेथून सुद्धा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करू शकता आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचा एक हिस्सा बनवू शकता। तर मग चला मित्रांनो, आपण एक वेळ बघूया की आम्हाला इथे ऑनलाइन टायपिंग करून पैसे कमवण्याकरता इथे कुठल्या वेबसाईट आहेत आणि गॅरंटेड वेबसाईट म्हणजेच 100% पैसे देतील व कुठल्याही फेक वेबसाईट्स नाही आहेत। मित्रांनो, मी तुम्हाला इथे गॅरंटेड वेबसाईट दाखवणार आहे जे 100% आम्हाला पैसे देतील। त्याच वेबसाईटबद्दल मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे। तर मित्रांनो, सर्वात अगोदर जर ऑनलाइन अर्निंगची जर गोष्ट केली तर हे बघा, ऑनलाइन अर्निंगमध्ये सर्वात फर्स्ट ब्लॉगर आहे। मित्रांनो, येथे गुगलचा एक प्रोडक्ट आहे ब्लॉग। आपण ब्लॉगवर काहीही राईट करून आपण ऑनलाइन पैसा कमवू शकतो। गुगल ॲडसेन्स मार्फत आपण इथून बराचसा पैसा कमवू शकतात। तर मित्रांनो, आपण इथे आपली स्वतःची पोस्ट अपलोड करून इथून पैसा कमवू शकता। मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर ब्लॉग काय आहे व ब्लॉग कशा प्रकारे क्रिएट करायचे आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे। आपण तो व्हिडिओ बघून बरीच काही माहिती मिळवू शकता ब्लॉग बद्दल। ब्लॉग मधून सुद्धा पैसा कमवू शकता। नंबर 1 वर ब्लॉग आहे आणि नंबर 2 म्हणजेच मित्रांनो हे बघा, अपवर्क ही एक वेबसाईट आहे। अपवर्कवर आपण फ्रीलान्सर्स म्हणून काम करू शकता। आपण इथे फ्रीलान्सर बनून इथे बराचसा पैसा कमवू शकता। तर मित्रांनो, इथे आपल्याला काही ऑर्डर्स येतील। मित्रांनो, इथे आपल्याला कंपनी इथे टायपिंग करायला सांगेल किंवा कंपनी तुम्हाला एक मेल करेल आणि त्या मेलनुसार आपल्याला इथे त्यांना टाईप करून द्यायचे आहे। तर आपण इथे एक अकाउंट क्रिएट करू शकता। हे बघा, मी अपवर्कवर अकाउंट क्रिएट केलेले आहे, पण मी तर आतापर्यंत अपवर्कवर कुठल्याही प्रकारचे काम केलेले नाहीये। अपवर्कवर आतापर्यंत मला कुठलीही ऑर्डर मिळालेली नाहीये। तर मित्रांनो, आपण इथे टायमिंग नुसार वर्क करू शकता। हे बघा मित्रांनो, इथे बरेचसे वर्कर आहेत जे एका तासाचे $100 सुद्धा अर्न करतात। तर मित्रांनो, हा एक खूप बढिया प्लॅटफॉर्म आहे जिथून आपण बराच काही पैसा कमवू शकता। तर मित्रांनो, सर्वात बेस्ट आहे UC न्यूज। मित्रांनो, UC न्यूज जो आहे खूप छान प्लॅटफॉर्म आहे। तिथे आपल्याला लाखो करोडो व्ह्यूज इथे आपल्याला मिळतील। हा प्लॅटफॉर्म सुद्धा खूप छान आहे। इथे आपल्याला पोस्ट अपलोड केल्यानंतर आपल्याला इथे व्ह्यूज येतील आणि व्ह्यूज नंतरच आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटचे पैसे मिळतील। तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता माझ्याकडे इथे जवळपास सध्या 100 ते 150 व्ह्यूजच आहेत। आणि मी जर तुम्हाला हिस्ट्री जर दाखवली तर हे बघा, माझी हिस्ट्री जर बघाल तर माझ्याकडे इथे 1 मिलियन पर्यंत व्ह्यूज आहेत। आपण इथे बघू शकता 1 मिलियन व्ह्यूज आहेत माझ्याकडे, 1 मिलियन सुद्धा। आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, आपल्याला महिन्यातून एक वेळ तरीही आपल्या पोस्टला व्हायरल करतो। व्हायरल केल्यानंतर मित्रांनो आपल्याला बराच काही पैसा मिळतो। तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता माझ्याकडे इथे सध्या तर $22 आहेत। तर मित्रांनो, आपण इथून सुद्धा बराच काही पैसा कमवू शकता। पण मित्रांनो, इथे आपल्याला स्वतःचं कंटेंट अपलोड करायचं आहे आणि स्वतःचीच पोस्ट राईट करायची आहे।
मित्रांनो, आपल्याला जर आपण विचार करत असाल की हा प्लॅटफॉर्म कशा प्रकारे जॉईन करायचा आहे व कसे जॉईन करायचे आहे, हा जर प्रश्न असेल आपला किंवा आपल्याला जर इथे जॉईन करायचे असतील तर आम्हाला कमेंट करून कळवा. आम्ही आपल्याला कशा प्रकारे इथे जॉईन करायचे आहे किंवा आपल्याला इथे एक नवीन अकाउंट कशा प्रकारे क्रिएट करायचे आहे आम्हाला विचारू शकता. आम्ही आपल्याला कसे क्रिएट करायचे व यांचे टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत त्याबद्दल आम्ही आपल्याला सविस्तर माहिती देऊ. तर मित्रांनो, आपण आम्हाला कमेंट करून विचारू शकता. मित्रांनो, मी इथे बऱ्याचशा पोस्ट राईट केलेल्या आहेत. आपण इथे बघू शकता मी इथे बऱ्याचशा पोस्ट लिहिलेल्या आहेत आणि त्या पोस्ट इथे व्हायरल झालेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, आपण इथे बघू शकता मी इथे बऱ्याचशा पोस्ट अपलोड केलेल्या आहेत आणि हे बघा इथे पब्लिशेड पोस्ट आहे आणि नंतर इथे बघा ही पेंडिंग आहे. मी आत्ताच ही पोस्ट राईट केलेली आहे आणि नंतर पब्लिश केलेली आहे आणि इथे रिव्ह्यू केल्यानंतर मित्रांनो, इथे रिव्ह्यू केल्यानंतर ते आमच्या पोस्टला पब्लिश करतील. ते रिव्ह्यू करतील आणि आम्हाला सांगतील की ही पोस्ट कॉपीराइटेड तर नाही किंवा कोणाचा कंटेंट इथून चोरी केलेला तर नाहीये. यानुसार आमची पोस्ट पब्लिश करतील आणि नंतर आम्हाला रिझन सांगतील. जर आमची पोस्ट जर कुठली जर कॉपीराइट नसेल आणि आमची पोस्ट जर ओरिजिनल असेल तर ते त्यांच्या प्लॅटफॉर्मवर पब्लिश करतील. पब्लिश केल्यानंतर मित्रांनो, व्ह्यूज आल्यानंतर आम्हाला इथे थोडेफार पैसा अर्न करायला मिळेल. तर मित्रांनो, नेक्स्ट आहे हे बघा इथे न्यूजडॉक. हा न्यूजडॉक प्लॅटफॉर्म सुद्धा खूप छान आहे. मित्रांनो, आपण इथे बघू शकता माझ्याकडे इथे 1245 रुपीज आहेत. आपण इथे बघू शकता माझ्याकडे 1245 रुपये अर्न केलेले आहेत मी यांच्याकडनं आणि हे बघा 2,00,000 व्ह्यूज आहेत. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता माझ्याकडे इथे इन्कम मध्ये आपण इथे बघू शकता 1245 रुपये मी यांच्याकडनं अर्न केलेले आहे आणि हे बघा 2 लाखापर्यंत व्ह्यूज आहेत माझे. तर मित्रांनो, इथे सुद्धा आपण ॲडव्हर्टाइजमेंटचे पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, हे बघा इथे आर्टिकल्स आहेत. आपण इथे आर्टिकल राईट करून पब्लिश करू शकता. आपण पब्लिश केल्यानंतर आपल्याला इथे थोडाफार पैसा कमवायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बराच काही पैसा टायपिंग करून पैसा अर्न करू शकता. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ जर पसंत आला असेल किंवा तुमचे कुठले प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा. आम्ही आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे प्रयत्न करतोच. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.